परक्यासारखी वागणूक नको देऊ मला. तू गेल्यावर लय दुःख झालं मला. त्याच्यानंतर थोडा पण त्रास झाला नाही मला. पण एक गोष्ट चांगली कळाली, जर मी वेळ नसताना दिला तुला तर हा त्रास कधीच झाला नसता मला. जीव पिसाटला पिसाटला रामा, जीव पिसाटला पिसा. मला माझ्या कपड्यावर कधी डाग आवडत नव्हता, पण तुझ्या जर जीव लावून जपलेलं नातं जर जीव जाळत असेल तर मन मारून राहिलेलं कधीही चांगलं. काय व्यक्तीला तुम्ही तुमच्या आयुष्यात जास्त किंमत देता ना, सारखे कॉल करता, सारखे मेसेज करता, त्याच व्यक्तीच्या आयुष्यात तुमची किंमत शून्य असते. म्हणून कोणालाच जास्त किंमत देत बसू नका. किंमत त्याच व्यक्तीला द्या ज्याच्या आयुष्यात तुमची किंमत जास्त असते. ती आम्हाला पण जपता आली असती हो, पण कसं आहे ना, आम्हाला गरजेपेक्षा जास्त नाती महत्वाची आहेत. कारण वय जरी आमचं छोटं असलं ना, मन लय मोठं जातील देणार. जो कुटुंबाच्या आनंदासाठी स्वतःचा आनंद विसरतो तोच तर मुलगा. हे कलियुग आहे मित्र, नाही तर प्रेम खरं राहिलं आहे ना लग्न खरं राहिलं आहे. एकटं राहणंच सगळ्यात चांगलं आहे. तुला माझ्यासोबत राहायचं नसेल तर राहू नको, पण खऱ्या प्रेमाचा दिखावाही करू नको. आयुष्य खूप चांगलं आहे माझं, त्या आयुष्याचा खोटं बोलून खेळ करू नको. या स्वार्थी दुनियेत आता माझं कोणीच खास नाहीये. त्या मागचं एकच कारण आहे, कारण आता माझा कोणावरतीच विश्वास नाहीये. आपली मनस आपलीच नाती. हाताला जेवढी बोटं असतात सगळ्यात जास्त दुःख पण त्यांच्याकडूनच भेटतं बर का, ज्यांना आपण आपलं सगळं दुःख सांगितलेलं असतं. हा खेळ आता संपला. आयुष्यभरासाठी जे सोबत हवं होतं नेमकं तेच आयुष्यातून निघून गेलं. सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे. तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला देऊच नको, नकोच ते. तुझा आभाळ घेऊन मी तरी काय करू. माझं स्फोट मला जड झालंय, सांग ना तुझं पोट कुठून भरू. माझं स्फोट मला जड झालंय, सांग ना तुझं पोट कुठून भरू. तो चंद्र तो सूर्य ती लुकलुकणारी तारे यांचं कधीच भ्रमण नसतं माझ्या जीवनाच्या आभाळात. माझं जीवन म्हणजे नुसतंच अंधाराला वाहिलेलं. सरणावर लाकडं कमी पडलेत म्हणून थोडंसं जळायचं राहिलेलं. रात्रीच पावसाची पहिली सर कोसळली, आईनं सारवलेल्या भुईचे पोपडे निघालेत. कारव्यांच्या कुडांवरची माती सुद्धा ओली होऊन सकाळपर्यंत गळून जाईल. माझं घरटं भर पावसात पावसानं जळून जाईल. तू म्हणशील हा अजूनही थोडा वेडा थोडा खुळा आहे. तू म्हणशील हा अजूनही थोडा वेडा थोडा खुळा आहे. पावसानं कुठं घर जळतात का, पण जळतात झोपड्या हे तुला पटणार नाही. मी कितीही ओरडलो बेंबीच्या देठापासून तरी हा आवाज तुला आतला वाटणार नाही. म्हणून तू समज कर अथवा गैरसमज कर. म्हणून तू समज कर अथवा गैरसमज कर. तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला देऊच नको, नकोच ते पेलावणारच नाही. तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला देऊच नको, नकोच ते पेलावणारच नाही. त्यापेक्षा ते एखाद्या उंच झाडावरती टाक. त्यापेक्षा ते एखाद्या उंच झाडावरती टाक. कारण माझ्या आयुष्यात सगळ्याच रक्ताळलेल्या वाटा आणि पावला पावलावर स्मशानाकडे जाणारे फाटे आहे. कारण माझ्या आयुष्यात सगळ्याच रक्ताळलेल्या वाटा आणि पावला पावलावर स्मशानाकडे जाणारे फाटे आहे. कशाला माझ्या मागे लागतेस पोरी, या निवडुंगाला पेऱ्या पेऱ्यावरती काटे आहे. या निवडुंगाला पेऱ्या पेऱ्यावरती काटे आहे. असावी लागते प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी अधुरी प्रेम कहाणी. जर सगळंच मिळत गेलं तर आठवणीची किंमत कशी राहणार, बरोबर ना. माणसाने प्रेमात असावं, पण समोरची व्यक्ती कायम आपलीच राहील या ब्रह्मात नसावं बरं का.